मी त्याला विचारले की आठवड्याच्या शेवटी त्याचे काही प्लॅन्स आहेत का, पण त्यांनी काहीच सांगितले नाही. आय आस्क्ड हिम इफ ही हॅड एनी प्लॅन्स फॉर द वीकेंड, but he said nothing at all. I asked him if he had any plans for the weekend, but he said nothing at all. त्यानंतर तू कुठे गेलास? Where did you go after that? Where did you go after that? कॉलेज सुटल्यावर वेळेवर घरी ये. Come on time after your college. Come on time after your college. या दुकानात ते खूप महाग आहे. It is very costly in this shop. It is very costly in this shop. गेल्या उन्हाळ्यात तुम्ही काय केले आहे ते आठवते का? डू यू रिमेंबर व्हॉट यू डिड इन द लास्ट समर? डू यू रिमेंबर व्हॉट यू डिड इन द लास्ट समर? मला तुमची समस्या पूर्णपणे समजली. काळजी करू नका. आय कम्प्लिटली अंडरस्टूड युअर प्रॉब्लेम. नो वरीज. आय कम्प्लिटली अंडरस्टूड युअर प्रॉब्लेम. नो वरीज. कोणते घेऊ? विच टू टेक? विच टू टेक? सगळे संपले. इट्स ऑल ओव्हर. It's all over.